देशपांडे, कार्यवाह मराठी विज्ञान परिषद, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि मराठी विज्ञान परिषदेतर्फे आपलं या 39व्या भाषणासाठी स्वागत. मी 2016 पासून सुरू झालेला कार्यक्रम चालू आहे आणि आज आपण बहुउपयोगी गणित या विषयावरती डॉक्टर विवेक पाटकर यांचं भाषण ऐकायला जमलेलो आहोत. विवेक पाटकर हे गणितज्ञ, गणितामध्ये BSc ऑनर्स आणि ऑपरेशन रिसर्चमध्ये MSc आणि PhD केलं. आज मी चष्मा आणलेला नाही त्यामुळे वाचताना काही गडबड झाली तर नाही, ऐकणाऱ्यांनी काढायची गरज नाही. ICFI बिझनेस स्कूलमध्ये प्राध्यापक आणि त्यापूर्वी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे MMRDA या संस्थेमध्ये त्यांनी प्रवर्तन संशोधन ऑपरेशन रिसर्च विशेषज्ञ असा प्रदीर्घ कार्यानुभव घेतलेला आहे. त्यांना विविध क्षेत्रातील संशोधन आणि लेखनाचा 44 वर्षाचा अनुभव असून त्यांचे संशोधन गणित, प्रवर्तन संशोधन, नगर नियोजन आणि विकास, परिवहन, संगणक आणि भौगोलिक माहिती संयंत्रणेचे उपयोजन, ग्रंथालय आणि माहितीशास्त्र आणि व्यवस्थापन अशा अनेक विषयामध्ये आहे. विज्ञान आणि सामाजिक विज्ञान यात संशोधन आणि लेखन कसे करावे याबाबत त्यांनी अनेक कार्यशाळा घेतल्या आहेत, त्यासंबंधी विपुल प्रमाणात मार्गदर्शन केले. त्यांच्या नावावर 13 पुस्तकं आहेत, ती आज त्यांनी आणलेली आहेत. ज्यांना रस असेल त्यांनी ती सभेनंतर बघावी. त्याच्याशिवाय 400 हून अधिक शोधलेख आणि अन्य लेख असं बरंच विपुल साहित्य त्यांचं आहे. त्यांनी आत्तापर्यंत कर्करोगावरती इंग्रजीमधल्या 100 पुस्तकांचं मराठी आणि हिंदीमध्ये भाषांतर एका स्वयंसेवी संस्थेसाठी केलं आहे. श्री पाटकर हे ह्युमन सिस्टम्स मॅनेजमेंट आणि जर्नल ऑफ पब्लिक अफेअर्स अँड चेंज अशा 2 आंतरराष्ट्रीय जर्नलच्या संपादक मंडळाचे सदस्यही आहेत. त्याने भारतीय आणि आंतरराष्ट्रीय शिक्षण संशोधन आणि विज्ञान व गणित प्रसार संस्थांचे सभासद आहेत. मराठी विज्ञान परिषदेचे एक उपाध्यक्ष असून मराठी विश्वकोश विज्ञान वैज्ञानिक संस्था या ज्ञानमंडळाचे गणितासाठीचे एक तज्ज्ञ सल्लागार म्हणून ते काम करतात. गणिताबद्दलच्या ज्या आपल्या पारंपरिक कल्पना आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, जॉमेट्री, अल्जेब्रा वगैरे वगैरे ज्या शाळेमध्ये शिकवल्या जातात, एक काळ असा होता की समाजशास्त्रातले लोक फिलॉसॉफी असेल, अर्थशास्त्र असेल, आणखीन काही लॉजिक्स असेल, आम्हाला गणिताची गरज नाही, गणिताशिवाय आमचं काम चालतं. पण हळूहळू त्याच्यामध्ये बदल होत गेला आणि मला आठवते की 1978 सुमाराला माझे काका सह देशपांडे हे मुंबई विद्यापीठामध्ये शेती अर्थशास्त्र शिकवत होते, ॲग्रिकल्चरल इकॉनॉमिक्स, आणि ते गणित शिकवणाऱ्या माझ्या भावाकडे आले आणि म्हणले मला आता गणित पाहिजे, माझ्या विषयामध्ये आता गणिताशिवाय मला तो विषय समजेन असं झालं, तो गणित समजून सांगी. 78 सालातली गोष्ट, ज्याला आता 40 वर्ष होऊन गेली, तो गणिताने सगळीकडे प्रवेश केला आहे पण तोही पुन्हा अभ्यासाच्याच फक्त विषयात शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, विद्यापीठात जे शिकवलं जातं तितक्यापुरता मर्यादित नाही आणि ते दाखवण्यासाठी आजचं भाषण. अनेक क्षेत्रामध्ये तो गणिताने कसा शिरकाव केला आहे आणि सध्या जसंजसं संगणकशास्त्र पुढे जाते आणि त्याच्यावरती आपण पूर्णपणे अवलंबून राहू की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, अशा वेळेला गणित हा ऑप्शनला टाकून चालणार नाही. आणि ऑप्शनला टाकायचं नसेल तर त्याच्यामध्ये रस निर्माण झाला पाहिजे. तो रस निर्माण करणाऱ्या वक्त्यांपैकी डॉक्टर पाटकर हे एक आहेत. डॉक्टर पाटकर आपलं स्वागत आहे आणि चव्हाण संत आज शरद काळे उपस्थित राहू शकणार नाही, दिलगिरी व्यक्त केली. ते एशियाटिक सोसायटीचे अध्यक्ष आहेत, तिकडे काही एक कार्यक्रम त्यांना चुकवता येण्यासारखा नव्हता म्हणून ते आज या ठिकाणी नाही. चव्हाण आज आम्ही एक मुद्दाम असा प्रयत्न केला आहे की मराठी विज्ञान परिषदेकडं नाना कारणाने शिक्षक लोक येत असतात, तर गणित आणि विज्ञानाच्या शिक्षकांसाठी आम्ही मे महिन्यामध्ये कार्यशाळा भरवली होती.
त्या शिक्षकांना आम्ही आवर्जून कळवले की तुम्ही आजच्या या भाषणाला यावं. त्यापैकी काही शिक्षक इथे आलेले मला दिसत आहेत, त्यांचंही स्वागत खास मी करतो. आणि डॉक्टर पाटकर, आपण आता भाषणाला सुरुवात करू. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि मराठी विज्ञान परिषद आणि आपण सगळे इथे उपस्थित, यांनी मला गणिताबद्दल बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. गणिताचा उपयोग आणि तोही आजच्या दिवशी बोलायचा हा एक माझ्यासाठी सुवर्ण संधीचा योग वाटतो. कारण आजचा दिवस खगोलशास्त्रीय दृष्टी पाहिला तर बरोबर 12 तास दिवस आणि 12 तास रात्री असा आहे. म्हणजे खगोलशास्त्रातलं गणित इथे लक्षात येईल आणि अशा तऱ्हेने गणित आपलं पदोपदी आपल्या बरोबर असतं, आपण उपयोगात आणत असतो पण एकाही आपल्या ते लक्षात येत नाही. आता साधं घड्याळ घ्या. ह्या घड्याळामध्ये अगदी डायलवरच्या अंकांपासून जे घड्याळ बनवण्यामध्ये किती गणिताचा उपयोग होतो याची आपल्याला कल्पनाही नसते. 1, 2, 3, 4 असतील पण हे एक वेगळं घड्याळ आहे. याच्या नंतर मी बघायच्या डायलवरती प्रगत गणितातल्या कल्पना ई आणि पाय ह्याचा वापर करून संबंध डायल बनवलेली आहे. तर अशा तऱ्हेने गणिताचा उपयोग वेगळ्या तऱ्हेने करता येऊ शकतो. आणि आपण शिकलाच आहात शाळेमध्ये ना की या भिंतीला रंग लावायचा आहे तर किती डबे लागतील रंगाचे, किंवा शेताला कुंपण बांधायचं आहे तर तारेची लांबी किती असेल, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, ह्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्याच आहेत. त्यामुळे तुम्हाला वाटेल की मी गणितासाठी उपयोग म्हणजे नवीन काय सांगणार आहे. पण प्रश्न काय होतो, जेव्हा आपण भूमितीकडे जातो किंवा त्या बीजगणितातला क्ष आला की मात्र मग आपण जरा विचार, हे गणित आता कठीण होत चाललंय, हे दैनंदिन जीवनात वापरता येईल की नाही वगैरे असे प्रश्न आपल्या मनात येतात. त्या गणिताचा केवढा विस्तार झाला आहे याची आपल्याला काही कल्पनाही नसते. आणि त्या विस्तारामुळे बहुविध उपयोग आता आलेले आहे. तर त्याच्याबद्दल मी आपल्याला माहिती देणार आहे. एका तासात जितक्या जास्त गतीने सांगता येईल तेवढे मी सांगेन. आणि ह्या PPT आपल्याकडे असतील. फक्त काय झालं आहे, ह्याचा जो फॉन्ट आहे हा काही वेळा इथे डिस्टर्ब झालेला आहे, त्यामुळे कमी जास्त होण्याची शक्यता आहे. कारण या प्रत्येक संगणकाचं रेझोल्युशन वेगळं असतं आणि मराठी फॉन्ट साईज आणि याचं बरेच वेळा जमत नाही. पण नसेल ते मी तोंडी सांगून काय आहे ते. तर आपण जेव्हा गणित आणि उपयोग असं पहिले बघूया, मी याची मांडणी कशी केली आहे की अभिजात गणित आणि नवीन उपयोग. अभिजात गणित म्हणजे क्लासिकल मॅथमॅटिक्स, जे आपण अंकगणित भूमिती हे शिकलो, पण त्याचे नवीन उपयोग असं मी आपल्यापणे मांडणार आहे. दुसरं आहे नवीन गणित नवीन उपयोग, अशी पण एक मांडणी आहे. ते जरा मागे पुढे झालं आणि नवीन प्रश्न नवीन गणित, ह्या तिन्ही अंगाने मी माझ्या सादरीकरणामध्ये मांडणी करणार आहे. तर हे कसं होतं बघा, एक म्हणजे गणिताचा उपयोग गणित शाखांसाठी, म्हणजे भूमितीसाठी बीजगणिताचा उपयोग, जे आपण निर्देशक भूमिती म्हणतो, कोऑर्डिनेट ज्योमेट्री, त्याच्यामध्ये काय आहे अल्जेब्राच आपण ज्योमेट्रीशी जोडलेला आहे. किंवा भूमितीचा उपयोग अंकशास्त्राची, त्याला ज्योमेट्री ऑफ नंबर्स अशी शाखा आहे. म्हणजे हे गणित जे आहे ते गणिताच्या इतर शाखांशी जोडलेले तिथे उपयोगी झालेले असतात, एखादी त्याच्यात तुम्हाला रस नसते. दुसरा आहे की गणिताचा उपयोग इतर ज्ञान शाखांसाठी, गणित आणि भौतिकशास्त्र, म्हणजे गणित आणि फिजिक्स हे अगदी एकमेकाशी जमले, खगोलशास्त्र, अर्थशास्त्र, म्हणजे गणिताचाच उपयोग पण दुसऱ्या ज्ञानशाखेसाठी. आणि तिसरा जो आपल्याकडे बहुधा येतोय तो गणिताचा उपयोग तंत्रज्ञानात करण्यात, आणि ते तंत्रज्ञान आपण वापरतो म्हणजे गणिताचा काही वेळा प्रत्यक्ष किंवा काही वेळा अप्रत्यक्षपणे आपण वापर करतो. तर हे सगळे जे प्रकार आहेत हे मी माझ्या सादरीकरणामध्ये दाखवणार आहे. अगदी सुरुवात कशापासून होते, संख्या, अंक आणि संख्या. तर बघा संख्यांचं आता जंगल झालेले, A to Z मी नमुना दाखवत दाखवतो. त्यात काही संख्या आपण शिकले, इव्हन नंबर्स, इंटीजर, इरॅशनल,
आणि न संपणारी आहे हे मी फक्त नमुना दाखवलं पाहिजे की या प्रत्येकाचा उपयोग केला जातो आणि याच्यात प्रचंड प्रमाणात संशोधन चालू आहे. तर ह्या संख्या मी का दाखवतोय की ह्या अगदी मूलभूत संख्या वापरून आपण किती पुढे जाऊ शकतो, किती उपयोगात आणू शकतो हे मी पहिल्या भागात दाखवलं, कारण अंकांची संख्यांशी आपल्या सगळ्यांची ओळख आहे. प्रत्यक्षात अंक म्हणजे काय करतो, आपण आकडेवारी गोळा करतो, जसं आपण दर 10 वर्षाने जनगणना करतो आणि आकडेवारी गोळा करतो. तुम्ही जेव्हा तुमच्या भ्रमणध्वनीवरती बोलत असता त्याशी आकडेवारी देतो, तुम्ही शेअर मार्केटमध्ये जाता त्याशी आकडेवारी, अशा तऱ्हेने अंक संख्या यांची आकडेवारी आपण गोळा करत असतो. त्याच्यावरती थोडं प्रक्रिया केली की आपण तक्ते आणि आलेख बनवतो, त्याच्यातनं काहीतरी अर्थ काढतो. त्याच्या पुढे आणखी जर प्रक्रिया केली तर ज्याला म्हणतात सूचकांक, इंडिकेटर्स आपण म्हणतो, आणि या इंडिकेटर्सना एकत्र करून निर्देशांक, इंडेक्स किंवा इंडायसेस बनवतो. ह्या सगळ्या टप्प्यांवरती आपल्याला उपयोग करता येतो प्रत्यक्षामध्ये, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर काही वेळा जे इंडायसेस निर्देशांक त्यांना कोशंट, कोफिशियंट, रेशो अशा तऱ्हेने पण म्हटलं जातं. तर आपण याच्यापासून सुरुवात करूया. काही प्रसिद्ध गुणांक जे आहे, इंटेलिजन्स कोफिशियंट किंवा इंटेलिजन्स कोशंट, ज्याला बुद्धिमत्ता गुणांक किंवा बुद्ध्यांक म्हणतात, नंतर भावनिकता गुणांक किंवा भावनांक इमोशनल कोशंट, परभावनिकता गुणांक एम्पेथी कोशंट, हे बरेचसे प्रमाणित झालेले स्टँडर्डाईज झालेले, हे कसे काढायचे याच्या पद्धती पण रूढ झालेले. आणखी चौथा आहे आध्यात्मिक गुणांक स्पिरिच्युअल कोशंट, याचं मात्र प्रमाणीकरण झालेलं नाही आहे. आता मी म्हणाल्या पहिल्या तिघांचा काय उपयोग आहे, तर 100 च्या आसपास असेल तर सामान्य बुद्धिमत्ता आहे असं त्याचं प्रमाणीकरण आहे. 140 च्या वर म्हणजे जीनियस या लेवलवरती जातो, आणि 70 च्या खाली म्हणजे मतिबंध वगैरे असे. तर तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा हा बुद्ध्यांक शोधून त्याला कशा तऱ्हेने शिकवलं पाहिजे असा उपयोग शिक्षण क्षेत्रात केला जातो बऱ्याच ठिकाणी. भावनिकता गुणांक आणि एम्पेथी कोशंट यांचा उपयोग जेव्हा तुम्हाला व्यवस्थापक नेमायचा असेल, HR मॅनेजर नेमायचा असेल, किंवा सिक्युरिटी एजन्सीजमध्ये हा मनुष्य लायक आहे का कॅप्टन होण्यासाठी, ह्याच्यावेळी हे दोन कोफिशियंट देन कोशंट घेतले जातात आणि त्याचा वापर केला जातो. तर जरी हे साधे आकडेवारी असेल पण त्याचा अशा तऱ्हेने उपयोग केला जातो. पण मी ह्याच्या तपशिलात जात नाही आहे. स्थानसंबंधी एखादं असं बंदिस्त स्थान असेल त्याच्यासंबंधी पण बरेच निर्देशांक आहेत बघा. आणि मुंबईकरांचा माहिती पाहिला FSI सटे निर्देशांक आपल्याला माहिती आहे. दुसरा बघा काय म्हणते, दृष्टीगोचरता व्हिजिबिलिटी इंडेक्स, त्याचं मी तुम्हाला उदाहरण दाखवेन, फार महत्त्वाचं आहे. तसंच डिसेंट्रलायझेशन इंडेक्स, आटोपशीलता म्हणजे कॉम्पॅक्टनेस इंडेक्स, आणि डिजिटल डिवाइड इंडेक्स, ज्यांच्याकडे कॉम्प्युटर आहे नाही आहे, ज्यांना इंटरनेट ॲक्सेस आहे नाही आहे, ज्यांना कॉम्प्युटर इंटरनेट वापरता येतं नाही वापरता येत, ह्यांच्यातील जी दरी आहे त्याला डिजिटल इव्हेंट म्हणतात. आणि ते पण मोजण्याची एक मोजमापन पट्टी आहे आणि तशातच निर्देशांक केला जातो. त्या दृष्टीगोचरता जो निर्देशांक आहे तो मी कसा वापरला दाखवतो तुम्हाला. काही वर्षापूर्वी आपलं जे CST जे स्टेशन आहे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन बाहेर गाड्यांसाठी, त्याचा असा हा आरेख होता. तर आम्ही 20 गोष्टी ज्या सहसा प्रवाशांना लागतात त्या आम्ही दाखवलेल्या आहेत. स्केच आहे ते रेल्वे प्लॅटफॉर्म वगैरे, ते 2 एंट्रन्सेस आहेत. अशा तऱ्हेचं काही रेल्वे स्टेशन होतं त्यावेळी. आणि मग आम्ही विचार केला की याच्या ह्या सबंध स्टेशनचा दृष्टीगोचरता इंडेक्स किती आहे, म्हणजे व्हिजिबिलिटी इंडेक्स किती आहे. तर काय केलं, आम्ही प्रत्येक ठिकाणी उभं राहायचं आणि उभ्याला 19 गोष्टी नजरेत आहेत की नाही किंवा तिथे जाणारे बाण दाखवले आहेत का, अशा तऱ्हेने त्याचं आम्ही मॅट्रिक्स केलं. ते असं झालं बघा, हे या 20 गोष्टी ते त्याच 20 गोष्टी ते, आणि असा तक्ता केला की एंट्रन्स E1 वरनं समजा टाइम टेबल बोर्ड दिसतोय किंवा बाण आहे तर 1, नसेल तर 0, अशा तऱ्हेने संबंध हा तक्ता बनवलेला आहे. आलं लक्षात, अगदी सिम्पल, प्रत्येक ठिकाणी जायचं उरलेले 19 बघायचे. तसंच मुंबई सेंट्रलसाठी पण केलं, त्याचं पण असं मॅट्रिक्स. आणि मग ह्याच्यावरती ही जरा ही झाली आहे
आलेख सिद्धांत म्हणजे ग्राफ थेअरीतले आणि अल्जेब्रामधले काही कन्सेप्ट वापरून आम्ही ते निर्देशांक दृष्टिकोनाचा निर्देशांक काढले. तर सी एस टी साठी जो निर्देशांक आहे तो 42.6 आलाय आणि मुंबई सिमेंटसाठी 41.8 आले. तर ते हल्लंय तसंच प्रविधा विकून वगैरे. तर हे निर्देशांक चांगले नाही आहे. चांगलं स्टेशन कुठलं ज्याचा असा व्हिजिबिलिटी निर्देशांक 75 आसपास पाहिजे. मग याच्यावर आम्ही लक्षात आलं की कुठे आपण कमी पडतो आणि मग त्या दृष्टीने आम्ही रेल्वेला सूचना दिल्या आणि त्यापैकी बऱ्याचशा त्यांनी अंमलात आणल्या. आता तो व्हिजिबिलिटी इंडेक्स वाढलेला आहे. म्हणजे बघा, साधं अंकगणित वेगळ्या त्यांनी वापरलं तर किती चांगल्या त्यांनी त्याचा उपयोग केला जाऊ शकतो. तसंच शहर विकास निर्देशांक सिटी डेव्हलपमेंट इंडेक्स, आता हा जो आहे हा 5 सूचकांच्या सरासरीने काढलेले आहे. कुठले सूचकांक आहे? पायाभूत सुविधा सूचकांक, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे त्या सेवा, कचरा व्यवस्थापन सूचकांक, आरोग्य सूचकांक, शिक्षण सूचकांक आणि शहर उत्पन्न सूचकांक. आणि तो प्रत्येक सूचकांक कसा काढायचा, त्याच्यासाठी कुठली आकडेवारी वापरायची हे मी खाली दिलेले. अशा तऱ्हेने काढून त्यांची बेरीज करून 5 भागलं की शहर विकास निर्देशांक निघतो. आणि जगातल्या सगळ्या शहरांचे असे निर्देशांक काढलेले आहेत. दुर्दैवाने आपल्या देशातलं एकही शहर त्या यादीत नाही आहे, कारण तिथे त्याचा जो कट ऑफ व्हॅल्यू आहे ती 40 आहे आणि आपल्या देशातलं एकही शहर 30 पुढे जात नाही. म्हणजे आपली शहर इतकी बकाल आहेत, म्हणजे आपल्याला काय काय गोष्टी सुधारणा करायला पाहिजे याचं इंडिकेशन ते मिळू शकतं. त्याच्याशिवाय शहर विकासाचे दुसऱ्याकडे नाही, सिटी गव्हर्नन्स इंडेक्स हा पण करता येतो. कार्बन विरहित शहर विकास निर्देशांक, तीर्थ शहर विकास, पिलग्रिमेज सोसायटी सिटी निर्देशांक, असे विविध निर्देशांक काढून आपण कुठे सुधारणा करू शकतो हे साधं आकडेवारीवरती केलेलं विश्लेषण तुम्हाला मार्गदर्शन करतं. मानव विकास निर्देशांक हा पण आपल्याला बहुतेक म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स 1990 पासून हे चालू झाले. संयुक्त राष्ट्र संघ विकासाचा हा कार्यक्रम आहे आणि त्याच्यात हे 4 घटक आहेत: जन्माच्या वेळी अपेक्षित आयुष्यमान, शाळेत व्यतीत केली सरासरी वर्ष दरीकडे, आणि तो 0 ते 1 मध्ये दाखवला जातो. तर 2017 साली आपला क्रमांक 130 आहे 189 देशांमध्ये. आणि मी तिथे तक्ता दाखवलेला आहे, म्हणजे आपण जगात किती मागे आहोत या ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये हे आपल्याला समजलं. मी कुठे कुठे आपल्याला सुधारणा करायला पाहिजे, धोरणं बदलली पाहिजे याचं मार्गदर्शन मिळू शकतं. त्यामुळे हा एक चांगला उपयोग आहे. दुसरा हॅपीनेस इंडेक्स, ग्लोबल हॅपीनेस इंडेक्स, आनंदीपणा निर्देशांक, हा पण संयुक्त राष्ट्र संघाने काढलेला आहे आणि 2016 साली काढायचा त्याचा फॉर्म्युलाच आहे की तुम्ही राष्ट्रीय उत्पन्न घ्या, आयुष्यमान घ्या, तुमच्या नागरिकांचं सामाजिक आधार कितपर्यंत आहे, दानशूरता आणि लाचखाऊपणा असे सगळे फॅक्टर्स घेऊन हा काढलेला आहे. आणि त्या 2156 देशामध्ये आपला क्रमांक 120 आसपास आहे. भूतान वगैरे असे देश आपल्या वरती आहे. त्यामुळे आपल्याला दानशूरता वाढायला पाहिजे, सामाजिक आधार वाढायला पाहिजे, लाचखाऊपणा कमी करायला पाहिजे, त्या दृष्टीने पावलं उचलण्याचं इंडिकेशन घेत होता. जागतिक दहशतवाद निदर्शन म्हणजे टेररिझम इंडेक्स, ही एक अमेरिकेतली संस्था आहे, इन्स्टिट्यूट फॉर इकॉनॉमिक्स अँड पीस, ही 0 ते 10 दाखवतोय आणि त्याच्यात वर्षभरात घडलेल्या एकूण घटना किती, त्यामुळे मृत्यू किती झाले, किती लोक जखमी झाले आणि किती नुकसान झालं ह्याच्यावरून ते काढलं जातं. आणि 2018 साली हे 10 देश आहेत पहिले ज्यांचा हा निर्देशांक खूप मोठा आहे. आपला नंबर 7 आहे. इराक 9.7 म्हणजे ऑलमोस्ट 10 जवळ आहे वगैरे वगैरे. तर आपल्याला याच्या दृष्टीने कशी पावलं उचलायचं उचलली पाहिजेत याचं पण एक इंडिकेशन मिळत आहे. आणि याच्या विरुद्ध जागतिक शांतता निर्देशांक हा ते 30 इन्स्टिट्यूट करते 1 ते 5, मात्र जिथे हा निर्देशांक कमी म्हणजे चांगली शांतता, इथे पण आपलं कमी जास्त स्थान आहे पण ते 120 पुढेच राहिलेलं आहे. म्हणजे आपल्या इथे शांतता पण नीट नांदत नाही आहे, दहशतवाद पण आहे आपल्याला दोन्हीकडे. आणि हा खूप 23 सूचकांच्या मिश्रणाने केलेला आहे, त्यामुळे खूप अभ्यास करून हा काढला जातो. असे वेगळ्या तऱ्हेचे निर्देशांक
साध्या आकडेवारीवरती साधं अंकगणित वापरून काढले जातात, पण एवढा मोठा अर्थ त्याच्यातनं निघतो. ओके, आता आपण भूमितीकडे जाऊया. युक्लिडची प्रथम भूमिती 2300 वर्षापूर्वी त्यांनी शोधली, गृहितक धरून 465 प्रमेय सिद्ध केली, आणि आज पण आपण तीच शिकतो, शाळेमध्ये ती शिकवली जातात आणि व्यवहारात ती वापरणं योग्य ठरतं. त्याच्यानंतर भूमितीत काय बदल झाला त्याच्या वाटचालीत, 1630 साली निर्देशांक भूमिती रन देखावती जी काढली, कोऑर्डिनेट जॉमेट्री, इतकी वर्ष गेली तो एक बदल झाला. त्याच्यानंतर 20 वर्षांनी प्रक्षेप भूमिती म्हणजे प्रोजेक्टिव्ह जॉमेट्री जी चित्रकलेमध्ये वापरली जाते ती झाली. मग आणखी 200 वर्ष जायला लागली जेव्हा युक्लिडची प्रतलगती भूमिती, जर प्रतलला घेता गोल घेतला किंवा अपास्त घेतला हायपरबोला घेतला तर एकदम वेगळी जॉमेट्री होऊ शकते आणि अशा अनंत जॉमेट्री निर्माण करता येतात त्याला युक्लिडियन जॉमेट्री, नॉन युक्लिडियन जॉमेट्री म्हणतात. आणि त्याची जी हायपरबॉलिक जॉमेट्री होती ती 50 वर्षानंतर आइन्स्टाईनने सापेक्षतावादासाठी वापरली, ज्याची चर्चा मागच्या भाषेमध्ये डॉक्टर राजीव चिटणीसनी केली होती. 1850 रिमानने काढली होती म्हणून ती वापरता आली, आइन्स्टाईनलाही जॉमेट्री विकसित करता आली नसती, त्यामुळे गणित नेहमी एक स्टेप पुढे असते लक्षात घ्या. मग 1900 सुमारास संस्थिती किंवा क्षेत्रविद्या टोपोलॉजी ही एक मोठी भूमितीमधली उडी म्हणता येईल अशी झाली सर्वसमावेश वेशक. आणि 1960 कंगोरी भूमिती फ्रॅक्टल जॉमेट्री एकदम नवीन कन्सेप्ट आहे त्याच्याबद्दल मी आता बोलणार आहे. 1980 साली लेटनची भूमिती, अशा भूमितीचा प्रवास चालू आहे, म्हणजे आपण शाळेत शिकलो ती जॉमेट्री संपलं नाही आहे, भूमिती प्रचंड वेगाने प्रवास पुढे जातो आणि त्या सगळ्यांची उपयोग पण होत आहे. तर हा कंगोरी भूमिती काय आहे जो 1960 आला आणि त्याचा उपयोग मी आपल्याला दाखवतो. कंगोरी आकार ही संकल्पना म्हणतात फ्रॅक्टल, त्यातून फ्रॅक्टल जॉमेट्री, तो अनियमित असतो आणि निसर्गात सगळ्या गोष्टी अशाच आहेत. आपण जे प्रतल जॉमेट्रीमध्ये अगदी त्रिभुज वर्तुळ चौकोन म्हणतो हे अगदी आदर्श आहे, निसर्गामध्ये अशी कुठलीच आकृती आदर्श नाही आहे. तुम्ही समुद्राचा तळ घ्या, डोंगर घ्या, कुठली गोष्ट घ्या ती कधीही अशी नसते, अगदी स्मूथ नसते, आणि तेच ही कंगोरी आकाराने दर्शवली जाते. आणि ती स्वयं म्हणजे सेल्फ सिमिलर असते, तुम्ही त्याचा कुठलाही भाग घेतला तरी तो परत तसाच दिसतो. आणि त्याची जी मिती असते ती 1, 2, 3 अशी नसता 1.4, 2.7 अशी असते, ही एकदम वेगळी कल्पना आहे फ्रॅक्टल जॉमेट्रीत आलेली आहे. तुम्हाला उदाहरण दाखवतो, ज्याला सिरिटिन्स्की त्रिकोण म्हणतात त्या गणितज्ञ नाव आहे, असा एक समभुज त्रिकोण घेतला, त्या तिघांचे मिड पॉईंट्स जॉईन केले, तो भाग कापला आणि असं करत गेलं तर त्याची जी मिती येते ती 1.58 येते, म्हणजे 2 नाही आहे, त्रिकोण 2 मितीमध्ये येतो, 1.5 आहे आणि तो अशा तरी केला रुद्दम घ्या. आणखी बघा, एक सरळ रेषा घ्या, त्याचे 3 भाग करा, 2 भाग मधले काढून असे जॉईन करा, असं करत जा, याला म्हणतात कॉक्स कर्व, म्हणजे कॉक या गणितांनी काढलेली होती, याची मिती 1.246 अशी आहे. आणि मी म्हटलं ना, बघा निसर्गात असं असतो, असा त्रिभुज अगदी नसतो, असे काटोरे कंगोरे बघा त्याला. हा तुम्ही संगणकाने त्यालाच असं करत गेल्या तर समरूप जाते आणि कुठल्याही रुचीत घेतलं तर समरूप दिसेल असे हे संबंध चित्र आहे. मी तुम्हाला आणखी एक उदाहरण दाखवतो, हा बघा एक फ्रॅक्टल आहे, ह्याला कॉम्प्युटरने परत परत केलं तर कुठलाही भाग घ्या परत तोच फ्रॅक्टल तुम्हाला दिसायला लागेल. आला बघा मूळ पदावर, हे चालू राहिलं असं. तर ही जी ह्या ज्या गुणधर्म आहेत याचा वापर करून बघा काय काय करता येतो. आपल्या रक्तवाहिन्यांचं जाळं आहे, त्याची मिती बघा काय 2.7, 2.7, आपल्या मेंदूची मिती 2.76, फुफ्फुस 2.97, 3 नाही आहे, हे या फ्रॅक्टल जॉमेट्रीने काढलेले आहे. आणि तुम्ही म्हणाल याचा काय उपयोग, तर या फ्रॅक्टलची संकल्पना वापरून कॅन्सरच्या ट्युमरचा या वेगळ्या तऱ्हेने अभ्यास केला जातो आहे, हे पूर्वी शक्य नव्हतं पण हे फ्रॅक्टल जॉमेट्रीमुळे शक्य झालेलं आहे आणि मी हे रेफरन्सही दिलेलं आहे. आणि ही कोणी निर्माण केली, 1964-65 हे गणितज्ञ होऊन गेले, बीबी मॅन्युअल ब्रॉट यांनी. आणि त्याने बघा किती सिंपल कल्पना वापरली, ते म्हणाले की एक व्यामुष्य नंबर म्हणजे कॉम्प्लेक्स नंबर घ्यायचा ZN
आणि एक सी कॉन्स्टंट अचल नंबर घ्या, त्याचा वर्ग करा, झेड एन स्क्वेअर करा, त्याच्यात सी ऍड करा आणि झेड एन प्लस वन तुम्हाला नवीन संख्या मिळेल. आता झेड एन प्लस वनचा वर्ग करा, त्याच्यात तो परत सी ऍड करा, असं तुम्ही करत राहिलात की एक पॅटर्न मिळतो. मी दाखवले खाली काही ऑपरेशन्स आणि त्या पॅटर्ननुसार तुम्ही एक जर संगणकाची आज्ञावली दिली आणि रंगसंगती दिली तर तुम्हाला बघा अशा तऱ्हेचे असंख्य पॅटर्न मिळू शकतात. तुम्ही फक्त झेड एन बदला की तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स मिळू शकतात. आणि हे संगणक हे कॉम्प्लेक्स नंबर आणि ती फॅक्टर ज्योमेट्री याचं कॉम्बिनेशनने केलेले आहे. तुम्ही म्हणाल आता याचा काय उपयोग, नुसते रंगबिरंगी चित्र दिसत आहे, तसं नाही आहे. बघा हे आणखी वेगळे पॅटर्न मी केलेले आहे. हे काय बघा, डोंगर मस्जिद नदी वगैरे वगैरे आणि तिकडे जहाजाला आग लागलेली आहे, हे या फ्रॅक्टल ज्योमेट्रीने केलेले आहे. त्यामुळे आता सगळ्या हॉलिवूडच्या सिनेमा सेटमध्ये असे बनवले जातात, फिजिकली एकही सेट बनवला जात नाही. गणितज्ञांना मोठी अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे, हे गणितज्ञ बनवत आहे. तुम्ही फक्त कॉम्प्लेक्स नंबर बदला आणि तुम्हाला पाहिजे ते डिझाईन करता येईल. तर इथे बसलेल्या मुलांना लोकांना घरी बसून अशी करिअर करण्याची संधी आहे. बघा गालिचाचं डिझाईन, वॉलपेपर डिझाईन हे फक्त फ्रॅक्टल ज्योमेट्री, कॉम्प्लेक्स नंबर आणि संगणकात आज्ञावली. आणि त्याच्यासाठी आता रेडीमेड सॉफ्टवेअर आहे, फ्रॅक्टल पेंट वगैरे वगैरे ओपन सोर्स सॉफ्टवेअर आहे, ती वापरा आणि तुम्ही असं बनवू शकता. तुम्ही भ्रमणध्वनी वापरता, त्याचा जो अँटिना आहे तो फ्रॅक्टल ज्योमेट्रीने केलेला आहे. कंगोरी अँटिना वापरला जातो, तो असा असा असतो, त्यामुळे काय जितक्या डायरेक्शन मध्ये गणित रंग येतील ते सगळे ते कॅप्चर करू शकतात. कारण तुमचा साईज छोटा आहे, मोठा अँटिना लावता येत नाही. फ्रॅक्टल ज्योमेट्रीने हा संबंध तुमचा अँटिना बनलेला असतो जो तुम्ही तुमच्या मोबाईल सेलने वापरता. आणि मोबाईल सेलमध्येच किती गणित वापरलं जातं हे बघा. ध्वनी तरंगांचं अंकीय संयुक्त करण्यासाठी फुरियर ट्रान्सफॉर्मेशन आणि ट्रिग्नॉमेट्री, आकडेमोडीसाठी तुम्ही वापरता तेव्हा बायनरी अरिथमेटिक, पिक्सेलद्वारे चित्र बनवताना मॅट्रिक्स अल्जेब्रा, संदेश गुप्त राहावे पासवर्ड प्रोटेक्टेड राहावे म्हणून कोडिंग थेअरी, GPSचा वापर करण्यासाठी प्रगत भूमिती, नंतर तुमची बॅटरी, तुमच्या अँटिना सगळीकडे कंगोरी. म्हणजे तुमच्या एका ब्रह्मांडामध्ये गणिताच्या जवळजवळ 5-7 शाखा उपयोगात येतात. म्हणून मी म्हटलं नाही, तंत्रज्ञानाच्या मार्फत गणित आपल्याकडे येतं आणि उपयोगात येतं त्याचं एक उदाहरण आहे. 1960 फार मजेदार होत, एक तरी फ्रॅक्टल ज्योमेट्री आली, त्याचबरोबर गोंधळ सिद्धांत क्यूअस थेअरी एकदम वेगळ्या तऱ्हेचा हा सिद्धांत आहे. आणि हा हवामान शास्त्रातून आलेला आहे, म्हणजे वेगळ्या मनुष्य वेगळ्या फील्डमधनं आलेला आहे. गतिमान सहती म्हणजे डायनॅमिकल सिस्टीम ह्याच्या काही प्रॉपर्टीज आहेत, त्या त्याच्या आरंभिक स्थितीसाठी फार सेन्सिटिव्ह असतात. त्याच्यात जराही बदल केला तर एकदम पॅटर्न बदलतो अशी ती गोष्ट आहे. त्या नॉन लिनियर असतात, सरळ रेषेने जात नाहीत आणि त्या रॅन्डम नसतात, त्यामुळे संख्याशास्त्र वापरता येत नाही, पण त्या गोंधळ निर्माण करतात. पण त्या गोंधळात गणित असतं हे नंतर लक्षात आलं. एकूण वर्तमान सांगता येईल, पण एका विशिष्ट स्थितीत काय होईल, म्हणजे उद्या पाऊस पडेल का सांगता येणार नाही, पण 3 महिन्यात साधारण सरासरी पाऊस पडेल सांगता येत अशी आहे. आणि हे कोणी काढलं, 1963 सुमारास एडवर्ड लॉरेन्स हवामान तज्ज्ञ होते आणि त्यांनी संगणक वापरताना त्यांनी लक्षात आलं की त्यांच्या जी संहिता होती ती जर एक पॅरामीटर थोडा तरी बदलला तर एकदम वेगळा पॅटर्न मिळत होता. म्हणून त्यांनी जो एक शब्द काढला फुल पाखरू परिणाम, बटरफ्लाय इफेक्ट, ते काय दाखवलं आहे फुल पाखरू. त्याने असं म्हटलं की बोर्नियो इंडोनेशियाच्या जंगलामध्ये ह्या फुलपाखरांनी 3 सेकंदात 5 वेळा पंख हलवले तर फ्लोरिडामध्ये पाऊस पडतो, पण 3 सेकंदात 8 वेळा हलवले तर फ्लोरिडामध्ये तुफान येतं, वादळ येत. म्हणजे फक्त 3 बदल केला तर काय होऊ शकतं असा गोंधळ येतो, अशा तो असा तो सिद्धांत आहे. आणि तुम्ही म्हणाल एवढाच त्याचा उपयोग आहे, नाही. मी तुम्हाला कसं करायला जातं असं एक थोडं गणित दाखवतो. इक्वेशन अशी असेल की त्याच्यात जो लॅम्डा पॅरामीटर आहे, तुम्ही एक्शन क्षण काहीही घ्या आणि करत राहा,
जर लॅमडाचं मूल्य शून्य आणि एक मध्ये असेल तर एक पॅटर्न येईल, एक ते तीन मध्ये असेल तर वेगळा पॅटर्न येईल, आणि तीन ते चार मध्ये एकदम वेगळा पॅटर्न येईल. म्हणजे लॅमडाच्या व्हॅल्यू थोडाही फरक केला तर वेगळ्या तऱ्हेचा पॅटर्न होतो. मग याचा उपयोग होतो का की नुसता गोंधळच असतो? नाही. मला किती ठिकाणी उपयोग झालेला आहे, ते तर एक पुस्तकच आहे, क्योस थेरी इसेन्शियल फॉर मिलिटरी ऍप्लिकेशन असं एक पुस्तक सुद्धा आहे. आपले लष्करी व्यय, क्रीडा क्षेत्र, मानवी क्षेत्र, वनस्पती शास्त्र सगळीकडे क्योस थेरी वापरली जाते. आणि कंगोरी भूमिती म्हणजे जी म्हटलं 1960 च्या पास आली ती ह्याच्याशी निगडीत आहे, त्याचाच एक भाग आहे. आणखी 1960 वेगळी डेव्हलपमेंट झाली ती म्हणजे कॅटास्ट्रॉफ थेरी, आपत्ती सिद्धांत, विप्लव सिद्धांत, एकदम जी संहिता एकदम न विचार करण्यासाठी बदल घडतात त्याला म्हणतात कॅटास्ट्रॉफ थेरी. तर कॅटास्ट्रॉफ थेरी आणि फ्रॅक्टल जॉमेट्री हा क्योस थेरीचा एक भाग आहे, पण या तिघांची सुरुवात अगदी वेगळ्या प्रकारे झाली, वेगवेगळ्या क्षेत्रातच झाली, आणि त्या तिघांमध्ये जोमाने नवीन संशोधन, नवीन उपयोग करणं चालू आहे. म्हणून आता नवीन जे शास्त्र आलेले आहे त्याला म्हणतात डेटा सायन्स. त्याच्यामध्ये गणित, सांख्यिकी, म्हणजे महाकाय माहिती साठे झालेले. तुम्ही एअरलाईन्सचा माहिती साठा घ्या, आपल्या बँकांचा घ्या, अब्जावधी रेकॉर्ड्स आहेत आणि त्याच्यात काहीतरी रत्न दडलेली आहेत, तर ती कशी शोधायची? गणित, सांख्यिकी शास्त्र वापरून, आणखी दुसरे विषय वापरून. असं एक नवीन शास्त्र आहे डेटा विज्ञान, डेटा सायन्स, याच्यात चांगली करिअर पण करता येऊ शकते. तर हे कसं शोधून काढायचं? म्हणून एक तंत्र निघालं ज्याला म्हणतात डेटा मायनिंग. आपण कसं मायनिंग म्हणजे खाणकाम, खाणीतनं कच्चा धातू आणतो 50 किलो आणि मग त्याच्यात रासायनिक प्रक्रिया करून 5 ग्राम किंवा 50 ग्राम सोनं मिळतं. आलं की लक्षात, ही प्रक्रिया करतो आपण आणि काहीतरी नवीन मिळतं. तर तीच प्रक्रिया ही गणिती विश्लेषण पद्धती म्हणजे स्टॅटिस्टिकल आहेत, मॅथमॅटिक मॉडेल्स आहेत, संगणकाला शिकवायचं आहे, मशीन लर्निंग आणि डेटाबेस मॅनेजमेंटची प्रगत टेक्निक्स अशी करून ह्या डेटा मॅनेजमेंट टेक्निक वापरली जातात. त्याच्यात काय कळची गणिती तंत्र वापरतात बघा. एक सहचारी शोधन, म्हणजे दोन गोष्टीमध्ये असोसिएशन आहे का हे संगणक शोधू शकतो, किंवा एक घटना घडल्यानंतर दुसरी कुठली घडली, तिसरी कुठली घडली, असा पाथ तो शोधू शकतो. विविध गोष्टींचं वर्गीकरण करू शकतो, एकत्रीकरण करू शकतो, अनुमान लावू शकतो आणि तो वैधता तपासू शकतो. अशा डेटा मायनिंग टेक्निक्स तुम्ही केले जातात. आणि याचा उपयोग बघा अमेझॉन सारख्या कंपन्या करतात. तुम्ही अमेझॉनवरनं ऑनलाईन एक पुस्तक विकत घेतलं की लगेच तुम्हाला काही दिवसांनी येतं याच लेखकाची ही जुनी पुस्तकं आहेत, या लेखकाची दुसरी नवीन पुस्तकं आहेत, या लेखकाची आगामी पुस्तकं आहेत, या विषयावरती आणखी पुस्तकं आहेत. आता अमेझॉनकडे अब्जावधी लोकांचे अब्जावधी गोष्टी विकत घेण्याचा डेटा आहे, पण या डेटा मायनिंगने ते प्रत्येक ग्राहकाला काय रुचेल, काय भावेल अशा तऱ्हेने माहिती पाठवतात. हे डेटा मायनिंगने केलं जातं. याचाच उपयोग मेडिकल सायन्समध्ये केला जातो. एखादा नवीन रुग्ण आला तर त्याची लक्षणं बघायची, त्याची शारीरिक स्थिती बघायची, आणि अशा तऱ्हेची माहिती आपल्या जुन्या रुग्णांची आहे, त्यांच्याकडे पण अशी लाखो रुग्णांची माहिती आहे, ती संगणक मॅच करतं आणि ह्या लक्षणे जवळ आहे तर त्याला जे काय औषध दिलं होतं त्याचा काय परिणाम झाला होता आणि चांगलं असेल तर मग ह्या रुग्णाला पण हेच औषध देऊया. अशा तऱ्हेने मेडिकल फील्डमध्ये ह्या डेटा मायनिंग आणि गणिताच्या पद्धती वापरून आता उपाययोजना केली जात आहे. म्हणजे फक्त कमर्शियल नाही, गणित याचा उपयोग वैद्यकीय आणि वैद्यकीय शास्त्रामध्ये बघा किती गणित आहे. संबंध जे स्कॅनिंग तुमचं आहे, म्हणजे MRI असो, CT स्कॅन असो, जे आहे ते सगळं ट्रिग्नॉमेट्री आणि कलनशास्त्र, कॅल्क्युलस या बेसिसवरती सगळे स्कॅनर्स झालेले आणि ती चित्र निर्माण केली जातात. नंतर नवीन औषध भारतात आणण्याच्या आधी त्याची चाचणी करायला लागते, ज्याला क्लिनिकल ट्रायल म्हणतात, चिकित्सालयीन चाचण्या. म्हणजे ह्या नवीन औषधामुळेच खरोखर रुग्ण बरा झाला हे सिद्ध करायचं असेल तर हे कसं करायचं, ही कारणानुसार सिद्ध करण्यासाठी स्टॅटिस्टिक्स म्हणजे डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट्स. त्यामुळे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये जेवढे सायंटिस्ट तेवढंच महत्त्व स्टॅटिस्टिशियन असतं, कारण त्यांनी अप्रूव्ह केल्यानंतरच फूड अँड ड्रग इंडस्ट्री त्याला मान्यता देते. असं आहे. नंतर
जेव्हा आपल्या पेशींचे विभाजन होतं तेव्हा त्यातले जे जनुक असतात त्या सगळ्यांच्या गाठी असतात त्या सोडवल्या जातात, जे एन्झाईम करतं आणि ते परत गाठी बांधतं. हे कसं करतं याचं समजलं नाही, पण त्या गाठीचं गणित आहे याला म्हणतात नॉट थिअरी, त्याचा वापर करून आता याचा अभ्यास केला जातो आणि त्यामुळे कॅन्सरवरती नवीन उपचार करण्याची शक्यता झालेली आहे. आणि ऑफकोर्स जनुकीय तपासणी जेनेटिक टेस्टिंग ह्याच्यात ग्राफ थिअरी आणि संख्याशास्त्र, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात गणित किती वापरलं एक थोडक्यात कल्पना आली असेल. आपला जो कार्डिओग्राम इलेक्ट्रोकार्डिओग्राम शरीराचं स्कॅनिंग केलं जातं तर शरीराला संबंध अशा त्रिभुजामध्ये डिवाईड केलं जातं, आलं का लक्षात? आणि त्याच्यावर तो कार्डिओग्राम केला तो असा आदर्श इलेक्ट्रोकार्डिओग्राम असतो, हा बॅकग्राऊंड असतो आणि तुमच्यात जो काही फ्लक्च्युएशन असेल ते त्याच्याशी कम्पेअर करून कुठल्या भागामध्ये डिफेक्ट आहे असं डॉक्टर सांगू शकतो, कितपत डिफेक्ट आहे, हे सगळं हे गणित आधारित आलेखाच्या तुलनेवर करता येतं. म्हणजे मला असे बरेचसे डॉक्टर भेटले, ते म्हणाले मी गणित सोडलं फार मोठी चूक केली, कारण मला आता माझ्या विषयाचा जर्नल समजतच नाही, कारण सगळ्यात गणितच आहे, डिफरेन्शियल इक्वेशन्स आणि काय काय मला काही समजत नाही. पण एनिवे अशा तऱ्हेने वैद्यकीय क्षेत्रात गणित खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. आपण 3 मितीमध्ये नेहमी काम करतो, पण 4 मिती, 5 मिती, 100 मिती गणितात किती मिती घेता येऊ शकतात, पण जशा मिती वाढतात तसं ते अंतराळ डुमडतं. म्हणून मी तुम्हाला 4 मितीमधली बाटली दाखवतोय, ती अशी डुमडली गेलेली असं ते अंतराळ डुमडतं. तर ह्याचा काय उपयोग? जसा कॉफी मग बनवलाय त्याचं पेटंट घेतलेलं आहे. आता आपण अल्जेब्राकडे थोडं वळूया. बीजगणित आणि त्यातलं सारणी बीजगणित ज्याला मॅट्रिक्स अल्जेब्रा म्हणतो हा फार कळीचा आहे. ज्या मुलांना विद्यार्थ्यांना गणितात करिअर करायची असेल किंवा गणिताचा उपयोग करायचा असेल त्यांनी मॅट्रिक्स अल्जेब्रावरती प्रभुत्व मिळवावं. सगळ्या विषयांमध्ये मॅट्रिक्स अल्जेब्रा अगदी मूलभूतपणे लागत आहे, तर त्याच्यावरती तुम्ही कमांड मिळवा. लिनियर प्रोग्रॅमिंग, गेम थिअरी, इनपुट आउटपुट ॲनालिसिस सगळीकडे मॅट्रिक्स अल्जेब्रा वापरला जातो. मी तुम्हाला शेवटचा जो पॉईंट आहे, अग्रक्रम ठरवण्यासाठी त्याचा निर्णय घेण्यासाठी 2 टेक्निक्स आहेत, ज्यांना AHP ॲनालिटिक हायरार्की प्रोसेस आणि ISM इंटरप्रिटिव्ह स्ट्रक्चरल मॉडेलिंग म्हणतात, आणि हे दोन्ही मॅट्रिक्स अल्जेब्रावरती बेस्ड आहेत आणि मी वापरले आहेत म्हणून तुम्हाला उदाहरण दाखवतो. आता आपल्याकडे आपल्याला 3 उत्पादनं बनवायची, प, फ आणि ब, आणि या प्रत्येकाला आपल्याला काही घटक वापरायचे, म्हणजे वेळ, कौशल्य, साहित्य, आणि ह्या सगळ्यांच्या वापरावरनं आपल्याला नफा मिळू शकतो असा आपल्या समोरसमोर निश्चित असेल. तर प, फ, ब मधलं इम्पॉर्टन्स कसं शोधायचं? तर शोधण्यासाठी एक मोजपट्टी घ्यायची की एकावेळी 2 फॅक्टर्सची आपण कंपॅरिझन करायची, आणि जर समान महत्व असेल तर 1, थोडं जास्त म्हणजे 3, अशा तऱ्हे 9 पर्यंत जायचं. आता आपण याचा वापर कसा केला बघूया. नफा घेऊया आणि त्याला 3 घटक आहेत, ते जे निर्णय घेणारी जी टीम आहे ते बसतात एकत्र आणि विचार करतात की वेळ आणि कौशल्य याच्यात काय महत्वाचं आहे नफ्यासाठी. तर वेळ खूप आहे, म्हणजे 5 त्याला मार्क देऊया. साहित्य थोडंच आहे, म्हणजे 3, त्याचा रेसिप्रोकल. अशा तऱ्हेने हे संबंध मॅट्रिक्स बनवली जातात. ही सामान्य माणसं बसून चर्चेने आकडे घालत आहेत, ते बदलू शकतात केव्हाही. एकदा ही मॅट्रिक्स फिट झाली की जर सारणी अल्जेब्रा वापरून असं तुम्हाला मिळतं. पचं वेटेड ॲव्हरेज 0.55, फचं 0.24 आणि बचं 0.21. म्हणजे प हे फार महत्वाचं आहे, त्याला जास्त संसाधनं वापरा. फ आणि ब नगण्य किंवा त्याच्या तुलनेत कमी महत्वाची. अशा तऱ्हेने तुम्हाला किती रिसोर्सेस एका घटकासाठी द्यायचे याचं क्वांटिफिकेशन मिळतं. साध्या मॅट्रिक्स अल्जेब्रा आणि आयजन वेक्टर ही जी कल्पना आहे मॅट्रिक्समधली ती वापरून केलेली आहे. आता मी तुम्हाला ISM म्हणून दाखवतो. मुंबई विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये जेव्हा पहिला संगणक घ्यायचा होता तेव्हा हा प्रश्न आला. त्यांच्या इथे 15 विभाग होते आणि एकच संगणक मिळाला होता आणि प्रत्येक विभागाला संगणक माझ्यासाठी पाहिजे असं होतं. तर ग्रंथपालापुढे प्रश्न पडला की काय करावं, आणि ते असे 15 विभाग कसे होते की ग्रंथ खरेदी, नियतकालिक नियंत्रण, माहिती साठा निर्माण निर्मिती वगैरे. तर मी त्यांना म्हटलं आपण ही ISM पद्धत वापरूया. काय करायचं की आपण त्या विभाग प्रमुखांना एकत्र बसूया
आणि असा प्रश्न म्हणूया की संगणकी करण्याचा दृष्टीने कार्य कण हे कणपेक्षा अधिक महत्वाचं आहे किंवा नाही? आहे म्हटलं तर उत्तर ए, नाही म्हटलं तर उत्तर शून्य. आणि तशा तुलना सारणीमध्ये ते एक किंवा शून्य घालायचे आणि त्याच्यावरती मॅट्रिक्स हजार वापरून कसं चित्र बनतं दाखवतो. हे बघा, क एक ते क पंधरा, क ते पंधरा, आणि त्या लोकांनी स्वतःची चर्चा करून एक शून्य घातले. ते चर्चा करताना मार्गदर्शक तत्व काय आहे की ग्रंथालय सेवे सुधार होईल जिथे पहिले कॉम्प्लेन केलं तर, किंवा कागदाचा वापर कमी होईल या क्षेत्रात आपण पहिल्यांदा केलं तर, किंवा माहिती साठ्याला चांगले नियंत्रण होईल. ही मार्गदर्शक तत्व आहे, ही वापरून त्यांनी एक शून्य असं भरलं आणि त्याचं रूपांतर मी मॅट्रिक्स अल्जेब्रा आणि ग्राफ थिअरी वापरून असं केलं की पहिल्या प्रायोरिटीवरती नियतकालिकांचं नियंत्रण, पुस्तक देवघेव सेवा आणि प्रबंध माहिती संकलन ही टॉप प्रायोरिटी त्यांच्या चर्चेतनं निघाली आणि ते सगळे त्या चर्चेत, त्यामुळे सगळ्यांची मतं आलेली आहे, त्यामुळे कोणालाही त्याबद्दल आक्षेप नव्हता. हा पहिला टप्पा, मग दुसरा निळ्या रंगातला, तिसऱ्या रंगातला वगैरे. म्हणजे अशा तऱ्हेने सगळ्यांना एकत्र घेऊन पण समजेल अशा पद्धतीने, शून्य पद्धतीने मटेरियल वापरून अशा तऱ्हेची आपल्याला प्रायोरिटी ग्राफ मिळू शकतात. आणि ह्याला तुम्ही असं करा, पर्ट सीपीएम इतक्या वेगळ्या तुम्हाला पद्धती वापरून पुढे जाता येऊ शकतो. तडजोडीचं प्रायोजन हे काय तुम्ही काही ऐकले असेल, कॉम्प्रोमाइज प्रोग्रॅमिंग आपल्यासारख्या देशाला हेच करायला लागतंय. कारण इतक्या तऱ्हेचे विचारांचे लोक, इतक्या भाषांचे, इतक्या शिक्षणातले, प्रत्येकाची मतं वेगळी, तर तडजोड करायची, तर तडजोड कशी करायची याचं गणित आहे. त्याला कॉम्प्रोमाइज प्रोग्रॅमिंग मी नाव दिलेलं म्हणतोय. ते ह्याच्यामध्ये किती निवड करणारे लोक असो, किती निकष असतो, त्याचा समावेश करता येऊ शकतो. म्हणजे काय करायचं, एक आदर्श निकष करायचा आणि त्या प्रत्येक पर्यायाचं त्याच्यापासून अंतर मोजायचं आणि जो त्याच्या जवळ आहे तो तडजोड. बघा, उदाहरण दाखवतो. समजा आपल्याला मायक्रोवेव्ह ओव्हन घ्यायचा आहे. इथे मी दोनच फॅक्टर घेतो, हे किती फॅक्टर घेतले आपल्याला ग्राफ दाखवताना मी दोनच घेतलेले. आणि दोन काय फॅक्टर घेतले तुलनेसाठी, टिकाऊपणा आणि वापराची सोय. शून्यपासून जसं आपण तिकडे जाऊ तेव्हा टिकाऊपणा वाढत जातो आणि वर जाऊ तेव्हा वापराची सोय वाढत जाते. म्हणजे आपण यवर एक पाहिला तर तो वापरण्यास चांगला आहे पण चायनीज माल आहे, टिकाऊ नाही आहे. आणि तिकडे आपण जर यहा पाहिला तर तो टिकाऊ आहे पण वापरायला चांगला नाही आहे. आता यांची एकमेकात तुलना करता येत नाही, म्हणून काय करायचं, आपण एक आदर्श म्हणजे 100% टिकाऊ, 100% वापरण्यास योग्य असा एक बनवायचा. आदर्श नसेल सुद्धा आपण गणितात आपण मानू शकतो आणि मग साध्या कोऑर्डिनेट ज्योमेट्रीनी ही अंतर मोजता येतात. तुम्हाला माहिती आहे आपली एलिमेंटरी फॉर्म्युला आहे. काही वेळा आदर्श नसेल तर अनादर्श बनवा आणि आता त्याचा अंतर उलटा बघा, जे अनादर्शापासून सगळ्यात दूर आहे ते निवडायचे. काही वेळा दोन्ही वापरून एक तुम्हाला दोन तीन करता येईल, त्याचा आणखी जास्त तुलना करून निर्णय घेता येऊ शकतो. आदर्श सोल्युशन नसताना कॉम्प्रोमाइज सोल्युशन कसं काढायचं याची पद्धत आहे, सिंपल पद्धत आहे, पण आपल्या देशासाठी निर्णय घेण्यासाठी फार महत्वाची आहे. याच्यावरती पण बरंच मी काम केलेलं आहे, याचा वापर केलेला आहे. एक वापर तुम्हाला दाखवतो. एका 8 लोकांचं पॅनल होतं आणि 6 पर्याय होते किंवा 6 उमेदवार होते आणि प्रत्येकाने त्याला रँकिंग वेगळं दिलं आणि सगळ्यांना वाटतं की माझं रँकिंग बरोबर आहे, तर कॉम्प्रोमाइज कसा करायचा. तर ते कॉम्प्रोमाइज प्रोग्रॅमिंग काढून असं काढलेलं आहे आणि त्यामुळे P6 हा नंबर 1चा कॅन्डिडेट किंवा नंबर 1चा पर्याय आहे आणि तो सगळ्यांना मान्य होईल असं ते. अशा तऱ्हेने कितीही निवड करते असो, कितीही पर्याय असो, हे कॉम्प्रोमाइज प्रोग्रॅमिंग वापरता येतं आणि अगदी सिम्पल अरिथमेटिक अशा तऱ्हेने आहे. अगदी मोठ्या झाल्या तर संगणक वापरता येईल, पण प्रश्न तो की गणित हे कसं तुम्ही वापराल, कसं विचार कराल याच्यावरती आहे. आकडेमोडासाठी आपल्याकडे आता संगणक अगदी सक्षम आहे. काय दाखवतोय मी, क्रीडा क्षेत्र, लांब उडी, उंच उडी, धावण्याची शर्यती, मैदानी खेळ, क्रिकेट, टेनिस, बास्केटबॉल, हॉकी, फुटबॉल, पोहण्याच्या किंवा इनडोअर गेम्स, कॅरम, कास्परोव खेळतोय, बुद्धिबळ, सगळीकडे गणित इतक्या मोठ्या प्रमाणात वापरलं जात आहे.
बघा, मी फक्त निवडक तुम्हाला उदाहरण दाखवतो आहे की गोळा फेक, भाला फेक, तर त्या माणसाची उंची किती, त्याचं स्टॅच्युअर किती, त्याने कुठल्या अँगलमध्ये तो टाकला तर जास्त अंतर जाईल, याची गणिती प्रतिपादनं तयार केलेली आणि याचा वापर केला जातो. नंतर क्रिकेट संघाची निवड कशी करायची, मर्यादित षटकांसाठी किंवा टेस्ट मॅचसाठी. आणि पाऊस आला तर माझा हा लेखच आहे आत्ताच्या पत्रिकेमध्ये, डकवर्थ लुईस ही मेथड कशी आहे त्याचं मी गणित तुम्हाला त्या लेखात दिलेलं आहे. नंतर केव्हा इनिंग डिक्लेअर करायची की प्रॉबॅबिलिटी आपण जिंकण्याची वाढू शकते, संघातल्या फलंदाजांचा क्रम कसा बदलायचा आहे, क्रिकेटमध्येच तेवढं तरी गणित वापरता येईल. कॅशियर रिले शर्यतीत धावकांचा क्रमांक कसा असावा, मल्ल बॉक्सर यांचं वजन नियंत्रित करण्यासाठी त्यांच्या आहाराचं लिनियर प्रोग्रॅमिंग मॉडेल केलेलं आहे, बॅडमिंटन टेनिस अशा खेळात सर्व्हिसची शैली, तो गेम कसा रोचक करायचा, म्हणजे क्रीडा स्टॅटिस्टिशियन किंवा क्रीडा सांख्यिकी, क्रीडा गणितज्ञ, स्पोर्ट्स मॅथमॅटिशियन अशी नवीन करिअर तुमच्यासाठी आहे. एक कुठला तरी खेळ निवडा, त्याची संबंध आकडेवारीचं असा विश्लेषण करा, नवीन काहीतरी काढा. इतक्या वाहिनी आहेत, एका तासाला 1,00,000 रुपये देऊन तुम्हाला बोलवते, इतकी डिमांड आहे. हे गणित असं उपयोगात आणता येऊ शकतं अशा नवीन विद्यार्थ्यांनी जरूर विचार करा. आणि किती खेळ आहेत, ऑलिम्पिक गेम, कॉमनवेल्थ गेम, एशियन गेम्स, खाण आहे, डेटा मायनिंगचा अगदी पुरेपूर वापर करा, मुलांना प्रोजेक्ट्स द्या, न संपणाऱ्या गोष्टी आहेत गणितामधल्या, गणिताचा उपयोग करण्यासाठी क्रीडा क्षेत्र. थिओडायनॅमिक्स, इतिहासाचं गणित, इतिहासाचा अभ्यास गणिताने, गेल्या 20 वर्षात मागील सगळ्या इतिहासाचा जो माहिती साठा आहे तो डिजिटल फॉर्ममध्ये आणला गेला आणि त्याच्यावरती सगळी ॲडव्हान्स गणिती टेक्निक वापरून, म्हणजे त्यात डिफरेन्शियल इक्वेशन्स आहे, स्टॅटिस्टिकल मेथड आहेत, संगणक सिम्युलेशन आहे, ह्याच्यावरून साम्राज्यांचा अस्त झाला, उदय कसा झाला, नंतर सार्वजनिक अशांती, गृहयुद्ध याचा संबंध ॲनालिसिस करून पुढे काय होऊ शकतं याचं प्रिडिक्शन केलं जात. आणि त्यातलं एक मॉडेल अमेरिकेतला, अमेरिका फॉर्म झाली 1776 पासून आत्तापर्यंतचे तिथे झालेले रायट्स, लिंचिंग्स, टेररिझम ह्याचं मॉडेल केलेली आहे. आणि याच्यामुळे असं झालं की दर 50 वर्षांनी ते पीक होत आहे, 1870, 1920, 1970, त्यामुळे 2020 मध्ये परत मोठे संघर्ष होणार आहे, नुसते अमेरिकेत नाही त्याचे पडसाद आपल्या इथे उमटणार आहे. त्यामुळे त्याच्या दृष्टीने काय धोरण करायची, इंटेलिजन्स कसा वाढवायचा, म्हणजे इतिहासाचा गणिताच्या मॉडेलनी इतका सखोल अभ्यास केला जात आहे. आपला इंटेलिजन्स एजन्सी करतायत, आपल्याला कल्पना नसेल आपल्या इंटेलिजन्स एजन्सी या सगळ्या मॉडेल्सचा, गेम थेरी मॉडेल्सचा इतका प्रचंड प्रमाण वापर करतायत, फक्त ते प्रकाशित होत आहे आपल्याला माहीत नाही. पण हे गणित इतक्या तऱ्हेने वापरलं जात आहे आपली सुरक्षित प्रणालीमध्ये. चित्रकलेत गणित, आणि त्याचं उत्तम उदाहरण MC Escher हा स्वतः गणितज्ञ होता, पण त्याने जी चित्र काढली इन्फिनिटी आणि हायपरबोलिक ज्योमेट्री, अपास्तविक भूमिती आणि अनंत ह्या कल्पना वापरून बघा काय चित्र काढली आहे, परफेक्ट आहे. इन्फिनिटीचा कन्सेप्ट हायपरबोलिक ज्योमेट्रीचा टू द लास्ट प्लेस ऑफ डेसिमल असं सिद्ध झालेलं आहे. तर गणितात गणिताचा वापर करून चित्रकले पुढे जात आहे, त्यांनी मोबियस स्ट्रिपचा कन्सेप्ट वापरून अशा संकल्पना केलेल्या आहेत. आणि त्याच्यावरती सदा गरम राहील कॉफीचा मग बनवला गेलेला आहे वगैरे वगैरे. म्हणजे चित्रकलेचा आता हे फक्त 2 डायमेन्शनमध्ये, आता कॉम्प्युटर वापरून ही चित्रकला 3 डायमेन्शन, 50 डायमेन्शन, 100 डायमेन्शनमध्ये नेता येऊ शकते. आणि ते चित्र कसं असेल कल्पना करणार नाही, पण संगणकामुळे आणि या गणिती कल्पनामुळे आपण एका वेगळ्या विश्वात जाऊ शकतो आणि जे प्रश्न आपल्याला या मितीत सोडवता येणार नाही ते त्या मितीत सोडवता येऊ शकतात अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे गणित हे खूप पुढे जाऊ नेऊ शकतं आपल्या संबंध मानव जातीला. सायन्स फिक्शन ऐकलंय, मॅथ्स फिक्शन पण आहे, तेवढ्या प्रमाणात नाही आहे. तर ही जी वेबसाईट आहे एलेक्स कासमनची, त्यांनी 1200+ डॉक्युमेंट्स असे गोळा केले जे त्या वेबसाईटवरती, त्याच्यात गणिताच्या संकल्पना वापरून फिक्शन केलेले आहेत, म्हणजे कथा आहेत, कादंबरी आहेत, नाटकं आहेत, कविता सगळं आहे. असं मराठी गणित आधारित साहित्य करता येईल, कोणालाही करता येईल. आणि त्यांनी बघा
कुठले ते मी साहित्य दाखवलंय 192 आता 2000 पैकी त्याच्या अल्जेब्रा अरिथमेटिक आणि नंबर थेरी वापरलेली आहे. 114 असलेल्या संगणक आणि कोडिंग थेरी वापरलेली आहे. 73 प्रॉबेबिलिटी आणि स्टॅटिस्टिक वापरलेले असे संबंध क्लासिफिकेशन पण आहे. तर त्यामुळे तुम्ही बघा कशात नाही आहे तसा कन्सेप्ट घेऊन एक कथा कादंबरी लिहा. गणिताचा वेगळा उपयोग. बौद्धचिन्ह निर्मिती कंपनीचे लोगोच ह्याच्यात पण गणित वापरलं जातं. हे बघा तिसरं बघा वरच्या ओळीतलं माऊस बनवणारी कंपनी आहे त्याचा लोगोच बघा त्यांनी कसा केलेला आहे. तो माऊस दिसतो पण गणितातली चिन्ह वापरले लेस दॅन 3 वगैरे वगैरे. त्याच्या खालचंच एक स्वयंसेवी संस्था आहे जी इक्वॅलिटी सिटी झगडते त्यांचा लोगो इक्वॅलिटीचं साहिन्यच आहे. अशी गणितातली वेगवेगळी चिन्ह वापरून बोधचिन्ह निर्माण करणं हे आर्टिस्टना ॲडव्हर्टायझिंग कंपनींना पण एक मोठं दालन ओपन झालेलं आहे त्याचाही तुम्ही विचार करू शकता. त्यामुळे गणित आधारित नवीन विज्ञानं कुठली आलीत बघा. कॉम्प्लेक्सिटी सायन्स बेसिकली मॅथमॅटिक्स मॉडेलिंग आणि आपला विषय की कॉम्प्लेक्स लक्षात येईल तुम्हाला. डेटा विज्ञान मी तुम्हाला आता सांगितलंच. इमेजिंग विज्ञान पण सांगितलं सिटी स्कॅनिंग वगैरे. इन्व्हेस्टमेंट सायन्स हे एक नवीन दालन आलेलं आहे. तुम्ही आता MSc BSc इन इन्व्हेस्टमेंट सायन्स जसं गणिताचा वापर करू शकता. लोकेशन सायन्स सर्व्हिस सायन्स खूप गणिताची मॉडेल्स वापरले जातात. आणि सगळ्यात मोठं सस्टेनेबिलिटी सायन्स शाश्वतीचं विज्ञान. गणिताच्या जवळजवळ सगळ्या शाखांचा वापर करून ही विज्ञानं पुढे जात आहेत आणि आपले नवीन जे प्रश्न आहेत त्यांना सोडवण्यासाठी नवीन गणित मी जे म्हटलं ते असे उपयोग आहेत. आता एक नुकताच लंडन मॅथमॅटिकल सोसायटीचा एक अहवाल तुम्हाला मी दाखवतो. त्यांनी असं म्हटलं की इंग्लंडच्या आर्थिक व्यवस्थेत जर 1 पाऊंड वेगळ्या विषयात गुंतवला तर किती परतावा मिळतो. तर फिजिक्समधनं 31 पाऊंड्स या अभियांत्रिकी इंजिनमधून 88 पाऊंड्स रसायनशास्त्र केमिस्ट्रीमधनं 243 पाऊंड आणि गणित विज्ञानात 588 पाऊंड्स. म्हणजे गणितात जर तुम्ही 1 पाऊंड गुंतवला तर सगळ्यात जास्त परतावा मिळतो. त्यामुळे येत्या 10 वर्षात इंग्लंडमध्ये सगळ्या कंपन्यांनी गणिताचा वापर करून सगळ्या प्रणाली अपग्रेड करायच्या असं ठरवून अगदी असा प्रोग्रॅम आखलेला आहे. आपण त्याविषयी काहीच विचार करत नाही. हे सगळं आपल्यासाठी पण लागू आहे. आपली इकॉनॉमी आणि त्याच्या इकॉनॉमी काही फारसा फरक पडत नाही त्या लेवलवर. जर आपण असं नियोजन केलं तर गणित विज्ञानाचा केवढा फायदा होऊ शकतो किती मोठा उपयोग होऊ शकतो हे तुमच्यासमोर मी मांडतो. आता एकदम उलटं उपयोगाच्या शोधात गणित म्हणजे रिमानची जॉमेट्री उपयोगाच्या शोधात गणित तीच आहे. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण मी तुमच्यासमोर मांडते. आपल्या सगळ्यांना भूषण असे गणितातून होऊन गेले. साधे शाळेतले मास्तर होते. 32 वर्ष देवळालीसारख्या शाळेत शिकवलं त्यांनी गणित. अंकशास्त्रात त्यांनी एवढं काम केलं दुर्दैवाने आपण त्यांचं नावसुद्धा घेत नाही कधी. दत्ताचार्य रामचंद्र टापरेकर त्यांच्या नावाचे 2 कॉन्स्टंट्स आहेत. स्थिरांक आहे. तुम्ही गुगलवरती नुसतं टापरेकर घाला तुम्हाला केवढं मटेरियल दिसेल. त्यांच्या नावाची टापरेकर संख्या आहे. डोंबिवलीचे मुंबई प्रवास करता त्यांनी शोधलेल्या संख्याला डेंगलो संख्या नाव दिलेलं आहे. त्यांचं नाव दत्तात्रय ते दत्तात्रय संख्या आहे. मर्कट संख्या मंकी नंबर्स हर्षद संख्या हॅपी जॉयफुल नंबर्स विजय संख्या अशा असंख्य तऱ्हेचे त्यांनी संख्या शोधलेल्या आहेत. त्याचे गुणधर्म शोधलेले आहेत. त्याचा उपयोग करायचा आहे असं गणित. मी फक्त यांचं सांगेन अशी गणितात कितीही संकल्पना आहेत ज्याचा आपण वापर करेल ज्याचा उपयोग करता येईल तर गणित नेहमी थोडं पुढेच राहणार आहे आणि ते राहिलं तरच बाकीचे विषय पुढे जात आहे. आज स्ट्रिंग थेअरी पुढे का जाते फिजिक्समधली कारण त्याला लागणारं गणित नाही आहे. बाकीच्या साधी गणित आहेत ते सगळे विषय आहेत. ज्याच्यात गणित नाही तो विषय खुंटतो आहे. त्यामुळे गणित हे खरोखरच बहुउपयोगी महाउपयोगी त्या दृष्टीने आहे. आता शेवटचेच की गणिताकडे आपण कसं बघू शकतो. 2 प्रश्न विचारायचे. हे मूलभूत ज्ञानासाठी उपयोगी आहे का फक्त किंवा थेट उपयोगाची उपयुक्त आहे का म्हणजे थेट ॲप्लिकेशन्स आहेत का. दोन्हीची उत्तरं होय किंवा नाही अशी द्यायची. अशा 4 चौकटीत जर
मूलभूत ज्ञानासाठी पण थेट उपयोग नाही तर ती चौकट ज्याच्यात फंडामेंटली किंवा प्युअर मॅथमॅटिक्स येतं आणि ज्याच्यात हार्डी आणि रामानुजम यांचं काम होतं. हार्डीने ते आपल्या आत्मचरित्रात म्हटलंय की मला अभिमान वाटतो की माझं गणित कुठे वापरलं जात नाही, पण सुदैवाने ते दोघं जिवंत नाहीत. आज तुमच्या भ्रमणध्वनीमध्ये कोडिंग थेरीमध्ये त्यांचेच अल्गोरिथम त्यांचेच थेरम वापरलेले आहे. तर असा एक होऊ शकतो, तर दोन्हीचं उत्तर होय असेल. सैद्धांतिक आणि उपयोगी प्रेरित गणित म्हणजे बेसिक आणि ऍप्लिकेशन ओरिएंटेड मॅथमॅटिक्स जे रोनाल्ड फिशर स्टॅटिस्टिशियननी केलं किंवा डॅन्टिंगनी लिनियर प्रोग्रामिंगनी केलं, म्हणजे नवीन मेथडही काढले आणि उपयोगी काढले. आपल्या देशाला हे अगदी जरुरी ती चौकट आहे. तुम्हाला नुसतं उपयोजन करायचं एखादी फंडामेंटल मॅथ्समध्ये कॉम्प्युटर नाही तर ती चौकट आहे. आणि हायड्रोस्टॅटिकमध्ये ए चोरीन यांनी जे योगदान करून उपयोजन केलेलं आहे ते त्याचं एक क्लासिक एक्झाम्पल आहे. आता तुम्ही म्हणाला दोन्हीच उत्तर नाही, त्याचा काय अर्थ आहे? वर्गीकरण करणं आणि मनोरंजन गणित जे कापरेकर मार्टिन गार्डननी केलं याचा एखादी एकदम उपयोग होणार नाही, पण शिक्षणासाठी मनोरंजनात नवीन संकल्पना मांडण्यासाठी चित्रकलेसाठी असा उपयोग करता येऊ शकतो. तर ह्या चारही चौकटी सगळ्यांसाठी सर्व काळ उघड्या आहेत. तुम्ही आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावरती कुठल्याही चौकटीत योगदान देऊ शकता. शेवटी काय पाहिजे? कागद पेन्सिल, जास्तीत जास्त कॅल्क्युलेटर आणि असला तर कॉम्प्युटर. विचार करा, तुम्हाला ही दालनं सतत उघडी आहे, कोणी तुम्हाला थांबवू शकत नाही आणि ह्याचे उपयोग पण प्रचंड प्रमाणात उपलब्ध आहेत. तर अशा गणिताला सलाम आणि आभार. एक तास गेला का म्हणजे प्रश्नोत्तराला? प्रश्न काही कोणाला? माईक आहे? माईक कोठे नाही सर. मॅथमॅटिशियन असा एक हे आहे, मॅथमॅटिशियन, तर त्याच्यामध्ये काही म्हणजे विद्यार्थ्यांसाठी काही टिप्स आहेत उपयुक्त केले, पण त्यांनी पद्धतीने त्याने लिमिटेशन ठेवलेले आहे आणि सर्वांना ती आता तुम्ही जसं ओपन ठेवलं आहे तसं त्यांनी तसं ओपन नाही ठेवलं आणि त्यांच्याशी बोललोय नाही म्हणे ते फक्त त्या गणित या विषयाला ज्ञान असेल तर म्हटलं असं कसं बुद्धी तर सगळ्या सारखी, पण तुम्ही जरा इलॉबरेट करा ओपन ठेव म्हणजे जेणेकरून काय प्रत्येक जण येऊन तिथे हॅमर होईल किंवा तिथे चार्ज होईल. पण मी त्या गणितावरती कंट्रोल नाही करू शकत ना, त्याची विचारसरणी आहे, माझी विचारसरणी आहे. तुम्ही परत परत बोलून एखादे तुम्हाला देत येईल ते. सामान्य असणार आहे आता जो काही गोंधळ चाललाय गणितामध्ये, एक अधिक एक म्हणायचा कितपत योग्य कारण लोक संभ्रमात नाहीत आणि हा प्रश्न कदाचित या धर्तीवर नसेल हा, पण जनरल म्हणून गणित म्हणून मी विद्यार्थी गणिता गोंधळ सिद्धांत पाहिला ना, गोंधळ होणारच. इतकी माणसं थोड्या प्रवृत्ती प्रत्येकाला काही नवीन करून केले असं दाखवायचं आहे आणि काहीतरी केल्यावर लोकांनी मान्य केलं परत यायचं हे पॉलिटिशियनना पण मान्य असतं. अशा तऱ्हेचे गोंधळ आहेत आणि जे काय ते करतात ते बरोबर नाही. म्हणजे जर प्रोफेशनल मॅथमॅटिक माझं जर मत घेतलं तर त्यांनी काही साध्य होणार नाही. गणित नीट शिकवलं आणि अशा उपयोगाशी जोडलं तर गणित काहीही कठीण नाही. जसं तुम्ही भूगोल शिकता, सामान्य ज्ञान शिकता, रसायनशास्त्र शिकता, तसंच गणित शिकता ना. उगाच आपण एक भाऊ करतो की तुला भोपळा मिळणार तर असं काही नाही. भोपळा तुम्हाला रसायनशास्त्रातही मिळू शकतो, गणिताची मक्तेदारी नाही आहे, पण एक आपण असा ग्रह करून घेतलेलं आहे. म्हणून गणित शिकवणारे यांनी गणित कसं शिकवावं आणि म्हणून मनोरंजन गणित कसं वापरावं, खेळ कसे वापरावे, गणिताच्या गोष्टी कसे वापराव्या, कोडी कशी वापरावी, यांनी संकल्पना पण होईल, मुलांना रस पण होईल आणि भीती वाटणार नाही.
त्याने आताची या सोल्युशन काही फरक पडणार नाही, उलट काही कठीण होईल, आणखी दूर गणित पडतील, मुलं पडतील अशी भीती मला वाटते. सर एक कॉन्ट्राडिक्टरी आहे की सुद्धा मंगला नारळीकरांनी स्वतः त्यांनी मनोरंजनात्मक गणित आपली पुस्तकं लिहिली आहेत आणि त्यांनी त्यांनी कॉम्प्लिकेटेड नामसंख्या लागली. बघा मंगला नारळीकर यांनी आपलं मत बदलले असेल तर आपल्याला काही करता येणार नाही. माणूस मत बदलू शकतो ना, दाखवायचे आणि खायचे दात वेगळे असू शकतात, बऱ्याच गोष्टी असतात. तो म्हणजे अशा कमिटीमध्ये काम करतो नाही, ते कमिटीचं मत होतं, माझं मत वेगळे असं बाहेर सांगता विषय की आपल्याकडे खूप फळ वाटतो. सर आमचं कन्फ्युजन होतं सुरुवातीला आपण सांगितलं आजची तारखेबद्दल 21st June, the longest day. So you can't say day and night are equal, actually this is the longest day. पण त्यांनी जो आता दक्षिणायन सुरू होतोय तो त्या दृष्टीने जाणार आहे पुढे. आय मे बी रॉंग, आय मी रॉंग, मोठा डे आहे छोटी, पण ह्याच्यावरनं 3 महिन्यानंतर तुम्हाला इक्वल येणार आहे. तसं मार्चमध्ये येत होतं माझं. आय टेक बॅक, आय अग्री विथ यू. दुसरं एक प्रॅक्टिकल विचारत होतो, आपण MMRDA मध्ये सुद्धा काम केलं, त्याच्यामध्ये सुद्धा पुष्कळचे असे प्रकारचे काम जे आहेत त्यांनी प्रोग्रॅमिंग हे ते सांगत. हे सर गणित असताना त्याचा वापर करत असताना एवढे चुका का होतात? अर्बन प्लॅनिंगमध्ये यू सी अ नंबर ऑफ स्काय वॉक्स विच आर बेस्ड ऑन अ नंबर ऑफ कॅल्क्युलेशन, यू फाईंड देअर आर नो पीपल वॉकिंग ऑन दिस अँड यू हॅव इन्व्हेस्टेड क्रोर्स ऑफ रुपीज. का इज इट मिस्टेक इन प्लॅनिंग, इज इट सगळ्या गोष्टींचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये. कारण काय होतं की संकल्पना आपण एक मांडतो आणि शेवटी जी प्रत्यक्षात अंमलात आणली जाते त्याच्यामध्ये जमीन असल्यामुळे तफावत होतो. म्हणजे एका कमिटीला हत्ती बनवायला सांगितला, त्यांनी विचार केला आणि तो घोडा झाला आणि सांगितलं याचं नाव झेब्रा ठेवायचं. आलं का लक्षात? असं होत आहे. म्हणजे काही ठिकाणी गरज नसताना ते स्कायवॉक बांधले की म्हणून तर मी सोडलं ना MMRDA. या पटणार न पटणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या की मग असं होतं. आणि ते कॉन्ट्रॅक्टर्स यांचे इंटरेस्ट किंवा प्रत्येकाचे इनॉग्रेशन करण्यात पॉलिटिशियनना इंटरेस्ट, अशा बऱ्याच गोष्टी ज्याच्यात आहेत. त्यामुळे काहीतरी करून दाखवलं, म्हणजे गरज नसताना सिग्नलवरती आपण किती ठिकाणी फ्लायओव्हर बांधले, म्हणजे अशा चुका म्हणा, गोडचुका म्हणा, जाणून बघून केल्या चुका म्हणा, मला गणिताला दोष देऊ नका. आम्ही ज्या सांगतो ज्या प्रोफेशनली आम्ही भांडलेलो आहे की इथे ब्रिज बांधू नका. कारण आमचं गणित दाखवतं की अर्ध्या विड्थचं ब्रिज बांधायचं, एक लेनचं पण अर्ध्या लेनचा ब्रिज बांधायचं, काही स्वारस्य नाही. पण त्यांना पाहिजे होतं, त्यांनी 4 लेनचा ब्रिज बांधला, त्याच्यामुळं दिवसाचे 50 पाहुणे जातात. ह्याला माझा काही कंट्रोल आहे. मी प्रोफेशनली गणिताने सांगितलंय बांधू नका की असं बांधा. शेवटी निर्णय त्यांनी घ्यायचा. वी आर डिसिजन सपोर्ट सिस्टम. मी डिसिजन घेणार असतो तर मी वेगळ्या त्यांनी घेतला असतो. सर तुम्ही म्हणाला की आता हसत खेळत गणित किंवा ते कसं काय आपल्याला त्याच्यापर्यंत कसं जात आहे सामान्य माणसं? म्हटलं त्याच्याबद्दल बरंच साहित्य उपलब्ध आहे, ते तुम्ही वापरा वाचा आणि त्याच्यावरती तुम्ही स्वतः कोडी बनवू शकता. कुठे उपलब्ध होईल? हा कुठे उपलब्ध उपलब्ध कुठे होईल उपलब्ध? केवढी तरी पुस्तकं आपल्या बाजार आहेत, आमच्या विज्ञान परिषदेच्या लायब्ररीत या, तिथे आहे. तुम्ही तुम्हाला माझी 2 पुस्तकं दाखवतो, अशा वापर करू शकता. इंटरनेटवरती तर प्रचंड प्रमाणात माहिती उपलब्ध आहे, तर ती तुम्ही वापरा ना. साधा तुम्ही सापशिडीचा खेळ खेळताना हा त्याच्यात गणित वापरतो ना, तुम्ही एक फासा घेता, 2 फासी घेऊन खेळा, 2 फास्यांची बेरीज करा, लवकर जे खेळ संपतो ती जास्त वेळ लागतो वाढेल, लगेच ती मुलाला मग समजतं. 3 नी करा, उलटे नियम करा. सी साध्या गोष्टी ज्यात नवीन काही करायचं तुमच्याकडे असलेल्या गोष्टी तुम्ही वापरू शकता. विचार करा. सर फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू फॉर द लेक्चर. आणि मॅथमॅटिकल मॉडेलिंगचे काही सॉफ्टवेअर्स अवेलेबल आहेत का जे म्हणजे एका 12th pass किंवा एका नॉर्मल स्टुडंटला उपयोगी पडतील? मॅथमॅटिकल मॉडेल जी बनवायची असतात ना, ती काहीतरी उद्देशाने बनवायला लागतात. जसं आम्ही MMRDA ट्रान्सपोर्ट प्लॅनिंगची मॉडेल्स बनवली किंवा ट्रॅफिकची मॉडेल्स बनवली किंवा सिवरेज लाईनची मॉडेल बनवली,
तेव्हा त्याचे उद्दिष्ट त्यांनी काय करायचंय, त्यामुळे मॅथमॅटिकल मॉडेलची व्हॅक्युम मध्ये होत नाही. तुम्ही काहीतरी फिनॉमिना घ्या, काहीतरी प्रॉब्लेम घ्या, मग त्याचे पॅरामीटर्स ओळखा, त्यांच्यात रिलेशन काय, लिनियर आहेत, नॉन लिनियर आहेत, रँडम आहेत, असं जर काय तुम्ही ठरवलं, नुसतं मॅथमॅटिकल मॉडेलिंग फॉर सेक ऑफ मॉडेलिंग करता येईल ते केल्यानंतर मग मग तुम्हाला मॅटलॅबचा उपयोग कसा करायचा. मॅटलॅबचे सॉफ्टवेअर आहे ना, हे मॅट्रिक्सची सगळी ऑपरेशन मॅटलॅबने करू शकता. आणखी आहे ट्रान्सपोर्टेशन प्लॅनिंगची ऑपरेशन मॉडेल्स आहे, ओव्हर टेक्निकची सॉफ्टवेअर अवेलेबल आहे, पण ते विशिष्ट ऍप्लिकेशनची लिंक आहे. कारण असं व्हॅक्यूममध्ये मॅथमॅटिकल मॉडेलिंग होत नाही. आणि अजून एक प्रश्न असा होता की म्हणजे एक जनरल पब्लिकला असा म्हणजे एक प्रश्न असतो की इंटिग्रेशन हे कुठे यूज होतं, तर त्याच्याबद्दल की युजेस ऑफ इंटिग्रेशन. म्हणून मग अशी म्हटलं ना, जेव्हा ते अमूर्ततेकडे येतो तर बीजगणित अक्षर येतो, भूमितीमधले प्रमेय येतात, ते कॅल्क्युलसमधले इंटिग्रेशन डिफरन्सिएशन येतात, आणि मग गोंधळ होतो. पण मी आत्ता तुम्हाला दाखवलं ना, डिफरन्शियल कॅल्क्युलस, इंटिग्रल कॅल्क्युलस, डिफरन्शियल इक्वेशन यांचा या तंत्रज्ञानाच्या विकासात खूप मोठा उपयोग आहे. कॉम्प्लेक्स नंबर्स इलेक्ट्रिकल सर्किटमध्ये कॉम्प्लेक्स नंबर्स वापरले जातात, इलेक्ट्रॉनिक्स तेच वापरले जातात, तर त्याचा असा थेट उपयोग नसेल, पण अप्रत्यक्षपणे इनडायरेक्टली खूप उपयोग होतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा लगेच उपयोग दाखवता येणार नाही. इलेक्ट्रिसिटी कशी आली, की त्या धरणापासून इथेमध्ये किती प्रक्रिया झाल्या, तुम्ही फक्त स्विच ऑन केलं, ते कसं होतं, एकदम काही गोष्टी मधल्या स्टेप्स असतात, त्या प्रत्येक तुम्हाला सांगता येणार, लगेच उपयोग दाखवता येतो. शेवटी दिवा लागला मग उपयोग दाखवता येतो तो तुमच्या फिजिक्सचा, असंच गणिताचं होतं. सामान्य प्रश्न आहे की तुम्ही बघाच नाही तर वेळ, कौशल्य आणि साहित्य, तर ते साहित्य तर फेरी शकत असेल, साहित्य फेरी शकत. आणि आता समजा भाज्या आहेत, फळं आहेत, त्यांनी कौशल्य आहे ते करतील वेगवेगळ्या प्रकारचं, किंवा फॉरेनच्या भाज्या इकडे आता जरा क्रेज आलेली आहे, तर ते शेती करतात आणि त्या शेतीसाठी वेळ पण देतात. मग अशा साहित्यामधून व्यापार नफा कसा होईल? म्हणून जे त्यांना निर्णय घ्यायचा आहे, त्यांनी एकत्र बसायचं आणि ते जे मॅट्रिक्स भरलं ना, तिथे एक घालायचा की तीन घालायचा की सात घालायचा, ही तुलनेमधून आलेलं आहे. म्हणजे जे पेरिशेबल असेल ते फार महत्वाचं आहे, तर त्याची दुसऱ्यापेक्षा सात नऊ अशा अंक घालायचा. मग तुम्हाला जे शेवटचं उत्पादन आहे ते इक्वल इम्पॉर्टन्स आहे की एक खूप महत्वाचं आहे, म्हणजे पॉला पॉईंट फाय फाईव्ह, आणि आणि बळ अगदी कमी होते, म्हणजे त्यांच्याकडे जास्त संसार देऊ नका, पववरती करा, असे तुम्हाला निर्णय मिळतात विचारसरणीतनं, साध्या अंकगणितात, आणि ती संबंध प्रक्रिया पारदर्शक आहे. तुम्ही अंक बदला की मूल्य बदलते, म्हणजे डिसिजन मेकिंगसाठी गणित कसं वापरलं जातं त्याचं ते उदाहरण. तर तुम्ही जे अंक घालाल त्याच्यावरती ते अंक कसे घालायचे असेल तर तुम्ही असं असतं की आता मायक्रो तर ती नीड क्रिएट केलेली, तर तिथे निडी आहे, हे नेसेसिटी आहे, तर मग त्याला पुन्हा कसं जायचं? नेसेसिटी तुम्ही निर्माण केली आहे, मार्केटिंग निर्माण केली आहे, असे वेगळे प्रश्न आहेत. तर तुम्ही त्याच्याकडे ग्राहक म्हणून बघताय की उत्पादक म्हणून बघताय, हे वेगळे दृष्टिकोन आहे. त्यामुळे ती मॅट्रिसिस वेगळ्या तऱ्हेने भरली जाते, त्याची उत्तरं वेगळी येतील. तुम्ही तुमचं बजेट धरून, हे माझ्यासाठी इसेन्शियल आहे धरून मायक्रो घेतला असेल तर वेगळ्या तऱ्हेचं गणित तुम्ही केलं, पण माझ्या शेजारणीकडे म्हणून मी घेतला पाहिजे हे वेगळं गणित आहे, आलं का लक्षात? आणि माझं हे जुनं आता अपडेट नवीन घेतला पाहिजे, आणखी वेगळं गणित वस्तूच्या बाबतीत. हो, म्हणून तुम्ही कसा विचार करता त्याच्यात वेगळ्या तऱ्हेने गणित मांडायचं ना, तेच तर मी सांगते की गणित फ्लेक्सिबल आहे, इतकं रिजिड नाही जसं वाटत असं, लवचिक आहे, सर्व लोकांचे विचार घेऊन निर्णय घेता येऊ शकतात. गणितासाठी तो एक्स झाला ना, भाजी आहे, मनुष्य आहे, मोटर आहे, की क्रिकेटची मॅच आहे, याच्यात काही त्या गणिताला स्वारस्य नाही, संगणकाला काही नाहीये. एक्स सिरीज, वाय सिरीज, काय पोझिशन कोफिशियन, पॉईंट 99, वा वा काय होतं काय चांगले एक्स आणि वाय सिरीज. एक्स म्हणजे काय आहे, इथल्या समुद्रात येणारा लाटा, आणि वाय काय आहे, भारताचा टेस्ट मॅच मधला स्कोर, पॉईंट 99 कोरिलेशन. काय अर्थ आहे का काय त्याच्यामध्ये? संगणकाला गणिताला एक्स आणि वाय
त्या मूल्य त्याचं इंटरप्रिटिंग माहिती आहे ते आपण काढायचं. तर ही आपली प्रज्ञा आहे, आपली तज्ज्ञता आहे. गणित ही सगळी साधनं तुम्हाला उपलब्ध करून देतो आहे, त्याच्यात तुम्हाला नवीन प्रश्न आले की नवीन साधनं काढतो. पण हे साधन आहे ना, सूर्य आहे. तुमचा केक कापायचा आहे की भोसकायचं आहे हे तुमच्यावरती आहे. आज पहिलं तंत्रज्ञान, जेवण बनवायचं की घराला आग लावायची, ठीक. हे ह्या सगळ्या गोष्टी अशा डिपेंडेंट आहेत मनुष्याच्या विचारसरणी. तर गणितपणे तसाच आहे हे मी सांगितलं. कारण ते असं तुम्ही उपयोग कसा कराल त्याच्यावर अवलंबून. गणित सारखा विषय असून ज्याच्याबद्दल नेहमी नावड आहे, अवघड आहे. आता सध्या जे गणिताचे अंक मोजण्याची पद्धत आलेली आहे नवीन, उदाहरणार्थ 32, 33, 2 32 किंवा 68, 60, 60 हे कितपत योग्य का तर गणिताच्या ह्या भाषणासाठी आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो त्याचा एक आनंद आहे. दुसरी गोष्ट अशी की गणिताची आवड ही विद्यार्थ्याला स्वतः जोखू देते. पालक लोक भीती निर्माण करतात कारण पालकांना गणित आवड गेलेलं आहे, म्हणून ते म्हणतात गणित फार आवड आहे बरं का, सांभाळून जपून. तेव्हा गणिताचे एवढे उपयोग आपण बघितल्यानंतर प्रत्येकाला स्कोप आहे त्याच्यामध्ये पुढे जाण्यासाठी. आणि एक वाक्य यांनी फार चांगलं उच्चारलं ते असं की ज्या शाखेमध्ये गणित नाही त्याची प्रगती नाही. गणित हे सगळ्या विषयामध्ये ओळखणारी माणसं सुद्धा थोडी आहेत. आणि दुर्दैवाने आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये काही ब्लॉक्स बनवले की बायोलॉजीला जायचं असेल तर गणित नाही करता येणार तुम्हाला. त्यामुळे आणि गणित करत असताना संगीत नाही शिकता येणार, अशा बऱ्याच गोष्टींचे बंधनं शिक्षण पद्धतीत घातली आहेत. साधारणपणे 1960-61 बेताला जेव्हा माधव गाडगीळ पर्यावरण तज्ज्ञ हे पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये होते आणि इंटर सायन्स त्यावेळेचं, त्याच्यामध्ये त्यांना चांगले गुण मिळाले होते. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यांचा नंबर बोर्डावरती लागला होता ॲडमिशनसाठी पहिल्या 4-5 पण ते सोडून ते बायोलॉजीला गेले आणि BSc ॲडमिशन घेतली. तो प्रोफेसर धरून सर्व लोक त्यांना म्हणाले काय अडाणी माणूस आहेस तू, तुला चांगली इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळत असताना तू बायोलॉजीला आलास म्हणून. आणि बायोलॉजी शिकत असताना त्यांना गणित शिकायचं होतं पण परवानगी नव्हती. नंतर ज्या वेळेला ते हार्वर्डला गेले आणि त्या तिथे त्यांनी PhD करायचं ठरवलं बायोलॉजीमध्ये, त्यावेळेला ऑप्शनल विषय म्हणून गणित घेतलं आणि ते गणित शिकले. गंमत बघा, साधारणपणे 70 ते परत आले. भारतातले ते त्यावेळेचे एकमेव बायोलॉजिस्ट असे होते ज्यांना गणित येत होतं आणि त्याचा खूप चांगला उपयोग त्यांना एकूण पुढच्या संशोधनामध्ये झाला. त्यामुळे पाटकरांनी आत्ता जे विधान केलं हे जुन्या काळापासून आहे की गणित हे सगळ्या ठिकाणी लागतं आणि त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. तेव्हा पाटकर तुमचं भाषण सगळ्यांना आवडलं, बरेच प्रश्न विचारले, मोठ्या संख्येने लोक आले, कुतूहल होतं की काय डॉक्टर गणिताबद्दल काय सांगतात. आणि जो सुखी पोषण तुम्ही एक आनंदाचा असा सांगितला तो अनुभवायला मिळाला लोकांनी आहे ते. त्याच्यामध्ये भूतान नंबर 1 आहे बरं का. भूतानबरोबर इतर जगातले सगळे देश आपली तुलना करतात की आपण किती सुखी आहोत. एवढा हाताच्या मुठीमध्ये सुद्धा मावणार नाही एवढा छोटा देश आहे. असो, पुढच्या महिन्यामधलं भाषण 19 जुलैला. मगाशी पाटकरांनी मला एक गोष्ट लक्षात आणून दिली ती अशी की मागच्या भाषणाच्या वेळेला राजू चिटणीसांच्या मी असं म्हणालो होतो की पुढच्या वेळेला तुम्हाला तुम्ही ज्यावेळी याल त्यावेळेला पाऊस घेऊन या. तर पाऊस आज आला नाही हे त्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं. मी त्यातून पळवाट काढली ती म्हटलं की कोकणामध्ये तो आला आहे म्हणजे महाराष्ट्रात आला आहे. या संदर्भात एवढं सांगतो की हवामान हे जगातलं नंबर 1 गोष्ट आहे याच्याबद्दल अजूनपर्यंत गणित काही उत्तर करू शकले. हवामानाचं भाकीत करणं ॲक्युरेट हे अजूनही कुठेही जमलेलं नाही, हा एक नंबर 1 प्रश्न राहिलेला आहे गणितासाठी सुद्धा.
आणि त्याच्यात भारतीय खंडामधला मॉन्सून ही त्याच्यातली नंबर एक प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आज आपला अंदाज चुकला असेल तर त्यात काही नवल नाही. शिवाय शिवाय आपल्याकडे आणखीन एक फार मोठी गंमत आहे बघ का, की शेवटी वायूमुळे आपल्याला पाऊस 5-7 दिवस मुंबईमध्ये मिळाला, प्री मान्सून म्हणाला. हा काही खरा मान्सून नव्हे. अरे खरा मान्सून आणि खोटा मान्सून, प्रत्येकाला पाणी पाहिजे आणि ते मिळालं कुठल्या तरी मार्गाने आम्हाला. त्यावेळेला तो कसं का असेना, पाणी मिळालं आपल्याला, ती जमीन सगळी संपृक्त झाली आणि आता पुढे येणारं पावसाचं पाणी डायरेक्टली तलावामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. हा महत्त्वाचा फायदा असो. पुढच्या महिन्यामधलं भाषण 19 जुलैला आहे आणि तुम्ही सगळे लोक गणितामध्ये रस घेत आहेत हे जाणून भारतीय गणिती परंपरा या विषयावरती होमी बाबा विज्ञान शिक्षण केंद्रात एकेकाळी शास्त्रज्ञ म्हणून काम करणारे डॉक्टर सुधाकर आगरकर यांचं भाषण आपण पुढच्या महिन्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यालाही आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या एक एक दोन दोन जणं बरोबर घेऊन या, आम्ही आणखीन खुर्च्या मांडू. धन्यवाद.